नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला आगरी पद्धतीची कोलंबी रसा दाखवणार आहे। तर ही बघा, मी अशी कोलंबी घेतली मोठी, आता ती कशी साफ करायची ते मी दाखवते। हे बघा, हे कोलंबीचं पहिला असं डोकं असतं ना, ते मी कापून घेणार आहे आणि थोडीशी शेपटी कापून घेणार आहे। अशा प्रकारे मी सर्व कोलंबिया आता मी कापून घेणार आहे। हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कोलंबिया कापून घेतल्या। आता मी स्वच्छ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे। चला तर मग आपण आपल्या कोलंबी रेसासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत। इथे मी अद्रक आणि लसूण ठेचून घेतलंय, बारीक चिरलेली मिरची घेतलंय, टोमॅटो घेतलाय, इथे मी कच्च्या कैरीचे काप घेतलेले आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलंय आणि चिंच घेतले, ती मी पाण्यात भिजत ठेवलेली आहे। आपण चिंचेचा पोळ घेणार आहोत। इथे मी बटाट्याचे काप घेतलेले आहे, सुकं खोबरं गॅसवर भाजून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलाय, हा इथे मी आगरी मसाला घेतलाय, तुमच्या इथे कोणताही मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता, हळद घेतले आणि मीठ घेतलंय। चला तर आपण आपली रेसिपी बनवायला सुरुवात करू। इथे मी तेल तापत ठेवलंय, आता मी सर्वात प्रथम कांदा घालणार आहे। कांदा व्यवस्थित मी गुलाबी रंगावरती परतून घेणार आहे। बघा, कांदा आपला गुलाबी रंगावर झालाय परतून। आता ह्यात मी अद्रक लसूण टाकणार आहे, मिरची टाकणार आहे आणि टोमॅटो टाकणार आहे। टोमॅटो आपल्याला नरम होईल तर परतून घ्यायचंय। हे पहा, आपले टोमॅटो छान नरम झाले। आता ह्यातच मी नेहमीप्रमाणे आपली कोथिंबीर टाकणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडीशी हळद, लाल तिखट, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। यात आपण आपली कोलंबी घालणार आहोत, मिक्स करून घेऊया आणि याच वेळेस आपण आपले बटाट्याचे काप सुद्धा घालणार आहोत। आपली कैरी घालणार आहोत, मिक्स करून घेऊया। आता ह्यात मी पाणी घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला, तुम्हाला केवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी। आता माझी गॅसची फ्लेम आहे ना ती फास्टच आहे, मी याच्यावरती झटकन देते, ताटावरती पाणी ठेवणार आहे आणि एक उकळी आणून ठेवून झाली की मी गॅसची फ्लेम लोवर करणार आहे। हे पहा, छान उकळी आलेली आहे। आता आपली गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि चांगले 5 ते 10 मिनिटं कोलंबी शिजून देऊया। चला पाहूया आपण आपली कोलंबी, बघा छान झाले। तर ह्याच वेळेस आपण चिंचचा पोळ टाकणार आहोत आणि सुकं खोबऱ्याचं वाटण सुद्धा टाकणार आहोत, चांगलं मिक्स करून घेऊया आणि आणखीन आपण 5 मिनिटं झाकण देऊन शिजून घेणार आहोत। चला तर पाहूया आपण आपली कोलंबी। छान, तुम्ही पाहू शकता सर्वात शेवटी आपल्याला आपला गरम मसाला टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि आता मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर। तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।